वेलकम फ्रेंड्स, Mpsc IQ एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानावरचे प्रश्नसंच पाहणार आहोत। तर बघा, पहिला प्रश्न, बॅटरीचा शोध कोणी लावला? तर ओल्टाने लावला। नंतर विद्युत धारेवरच्या पंख्यांची दिशा बदलण्यासाठी काय वापरतात? आपण जे लाईटवर पंखा आहे बघा, तर त्या दिशा बदलण्यासाठी काय वापरतात? तर काय वापरतात? रेग्युलेटर वापरतात। पदार्थाचा अणुसिद्धांत कोणी मांडला? तो कोणी मांडला? जॉन डॉल्टनने मांडला होता। चौथा आहे, कॅथोड किरणे डॅश डॅश असतात। हे काय असतात? इलेक्ट्रॉनचे स्ट्रीमिंग असतं ते। पाचवा क्वेश्चन, प्रोटॉनची समान संख्या परंतु इलेक्ट्रॉनची भिन्न संख्या याला काय म्हणतात? याला समस्थानिके असं म्हणतात। सहावा क्वेश्चन, परमाणु किंवा अणुकेंद्रक कशाने बनलेले असते? ते आहे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन। सातवा क्वेश्चन, जुन्या पुस्तकावर कशाचा स्तर असतो? जुन्या पुस्तकावर कशाचा स्तर असतो? त्यावर कशाचा असतो? सेल्युलोज व त्याची जी ऑक्सिडेशन प्रोसेस असते तर त्याच्यानुसार हे बनलेले असते, जे पुस्तकानुसारच असतं। त्यानंतर आठवा क्वेश्चन, ॲल्युमिनियम कशापासून मिळवतात? तर कशापासून? बॉक्साईटपासून मिळवतात। नंतर बघा, नववा क्वेश्चन, आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांची मांडणी कशी केली आहे? कशी केली आहे? अनुअंकानुसार चढत्या क्रमाने। स्टेनलेस स्टील कशाचं उदाहरण आहे? किंवा स्टेनलेस स्टील कशापासून बनवलं आहे? ते आहे लोखंड, क्रोमियम आणि निकेलपासून बनवलं आहे। मानवी शरीरात किती स्नायू आहेत? तर हे किती आहेत? 400 स्नायू। तसं पाहिलं या पुस्तकानुसार 400 स्नायू आहेत, तसं पाहिलं तर 600च्या वर आहेत, पण आपण 400 स्नायू लिहू शकतो। त्यानंतर बघा, 1 मिनिटात मूत्रपिंडातून किती रक्त वाहते? तर किती? 1 लिटर। 13वा क्वेश्चन, मानवी त्वचेतून महत्त्वपूर्ण कशाचे विसर्जन केले जाते? तर कशाचं असतं? CO2। 14वा क्वेश्चन, जगातील पहिल्या हृदयाचे प्रत्यारोपण म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांट कोणी केले? तर कोणी केले? ख्रिस्तियन बर्नार्डने। नंतर 15वा क्वेश्चन, बेडकाचे हृदय किती टप्प्याने बनलेले असते? तर किती? 3, त्यामध्ये 2 आलीन आणि 1 निलय। 16वा क्वेश्चन, साधारण रक्तामध्ये पाण्याचे किती टक्के असते? जे रक्त आहे बघा, यामध्ये किती आपले पाणी असतं? तर जवळजवळ 50% पाणी असतं। बाकीचे प्रोटीन्स वगैरे असतात, लोह खनिज असतात त्याच्यामध्ये। तर बघा, 17वा क्वेश्चन, अस्थिमज्जेत RBC तयार होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? जे हाडं आहेत त्यामध्ये RBC रेड ब्लड कॉर्पस्कल्स हे तयार होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर एन्थ्रोपोसिस। 18वा क्वेश्चन, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? तर जिराफ। आणि ट्रान्सप्लांट कोणी केलं? ख्रिस्तियन बर्नार्डने। तर कोणत्या प्राण्याचे हृदय हे सर्वात मोठे? तर जिराफचे। 19वा क्वेश्चन, पेशी श्वसन ही एक कोणती क्रिया आहे? उष्मादायी। किडनीमधून कशाचे गाळण होत नाही? तर यामध्ये साखरेचे जे त्याचं गाळण होत नाही। 21वा क्वेश्चन, कोणते आम्ल हे जठराशी संबंधित आहे? म्युकस व HCl, त्याला आपण हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणतो। पुन्हा एकदा ऐका, कोणते आम्ल हे जठराशी संबंधित आहे? तर म्युकस व हायड्रोक्लोरिक ॲसिड। 22वा क्वेश्चन, गोड चवीचे केंद्र तोंडात कोठे असते? गोड चवीचे केंद्र तोंडात कोठे असते? तर जिभेच्या शेंड्याला। लहान आतडे हे मोठ्या आतड्यापेक्षा किती पटीने मोठे असते? पुन्हा एकदा ऐका, लहान आतडे हे मोठ्या आतड्यापेक्षा किती पटीने मोठे असते? हे 3 ते 4 पट मोठे असते।
तर बघा, माणूस सेल्युलोज का पचवू शकत नाही हा एक क्वेश्चन बनतो. तर कारण प्राण्यांपेक्षा मानवामध्ये लहान आतड्याचं प्रमाण खूप कमी असतं, म्हणून मानव सेल्युलोज पचवू शकत नाही. त्यानंतर आहे 24वा क्वेश्चन. यकृत लहान आतड्याला काय पुरवठा करते? ते काय पुरवठा करते? पित्तरस. यकृत लहान आतड्याला काय पुरवठा करते? पित्तरस. 25वा क्वेश्चन बघा. सर्व सस्तन प्राणी हे कोणत्या प्रकारचे असतात? तर उष्ण रक्तीय असतात. उष्ण रक्तीय, हॉट ब्लड सेल म्हणतो, हॉट ब्लड व्यक्ती म्हणतो आपण किंवा प्राणी म्हणतो. 26वा क्वेश्चन. शुक्राणू हे जरी 72 तास जिवंत राहत असतील तर त्यास फलन, इथं फलन आहे, फलन करण्याची क्षमता ही किती तासाची असते? ती 12 ते 15 तासाची राहते. 27वा क्वेश्चन. जगातील पहिला क्लोनिंग केलेला प्राणी कोणता? तर बेडूक हा प्राणी जगातील पहिला क्लोनिंगचा आहे. 28वा क्वेश्चन बघा. शरीराचे तापमान नियंत्रण, पुन्हा एकदा ऐका, शरीरातील तापमान नियंत्रण, भूक लागणे व जी कंट्रोलिंगची प्रोसेस असते हे कशामध्ये तयार होते? ते हायपोथॅलॅमस म्हणतो आपण त्याला, किंवा आग्रमस्तिष्क, फोर ब्रेन, जे मेंदूचा पुढचा भाग असतो तिथून एक कंट्रोल केली जाते. 29वा क्वेश्चन. अमिबामध्ये पेशी भित्तिका असते का? तर अमिबा मध्ये पेशी भित्तिका ही नसते, कारण अमिबा हा एक पेशीय प्राणी आहे. नंतर बघा 30वा व शेवटचा क्वेश्चन. पेशीचा व पेशी केंद्रकांचा शोध कोणी लावला? पुन्हा एकदा ऐका, पेशीला सेल म्हणतो आपण. तर 30वा क्वेश्चन. पेशीचा व पेशी केंद्रकाचा शोध कोण लावला? तर याचं उत्तर आहे पेशीचा शोध लावला रॉबर्ट हुकने, आणि जे पेशी केंद्रके याचा शोध लावला रॉबर्ट ब्राऊनने. पेशीचा कोण लावला? रॉबर्ट हुक, आणि पेशी केंद्रकाचा शोध रॉबर्ट ब्राऊनने लावला. इथं रॉबर्ट सारखं आहे, पण पेशीचा जे लावला हुकने लावलाय, आणि रॉबर्ट ब्राऊनने पेशी केंद्रकाचा शोध लावलाय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित आवडला तर व्हिडिओला लाईक करा. काही चुका असतील ते नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला म्हणजे MPSC IQ एज्युकेशनला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.